नमस्कार, मी अनघा जोशी. प्रुडंटच्या पंचपक्वान्न या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीविषयी काही रेसिपीज बघतोय. त्याआधी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीविषयी गुळपोळी बघतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण बघून घेऊया. त्यासाठी लागणार आपल्याला हिरवे शेंगदाणे, तीळ, सारणासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ, बेसन, तेल, मीठ, वेलची पावडर आणि गूळ. आता आपण पुढची कृती सुरू करूया. त्यासाठी आपण आधी शेंगदाणे भाजून घेऊया. आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण तीळ वापरणार आहोत. तिळाचं महत्त्व म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला उष्णतेची गरज असते. ते तीळ एवढे पोषक आहेत की आपल्याला ते एनर्जी देतात, एक प्रकारचा उष्णता देतात आपल्या अंगाला. त्यामुळे थंडीपासून आपला त्या तीळ बचाव करतात. तिळात लोह असतं, आयर्न, कॅल्शियम हे चांगल्या प्रमाणात असतं. त्यामुळे थंडीत तीळ खाल्लेले चांगले असतात. म्हणून बहुधा तिळगुळ खाण्याची प्रथा पडली असावी. त्याचबरोबर शेंगदाणे शेंगदाणे आणि गूळ खाल्ले तर आयर्नचं प्रमाण आपल्याला शरीरात वाढतं. रक्तवाढीसाठी आपण शेंगदाणे गूळ खाल्ले तर चांगले आहेत. मकर संक्रांत आपण साजरे करतो. त्याच्यात आपण आनंदाची देवाणघेवाण, गोडधोड म्हणजे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आपण म्हणतो. ज्यावेळी तिळगुळ देतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हा संदेश आपण प्रत्येकापर्यंत पोचवते की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कारण वर्षभर असंच गोड गोड बोलत राहिल्यानंतर आपुलकी, प्रेम वाढतं. मकर संक्रांती म्हणजे दक्षिणायन संपून उत्तरायणाला सुरुवात होते. तसंच जानेवारीच्या मधल्या 14-15 तारखेपर्यंत आपण संक्रांत हा सण साजरा करतो. त्यात संक्रांत म्हणजे कसं थंडीचे दिवस संपून गरमीला सुरुवात होत असते असंही आपण म्हणतो. तसंच आपण सूर्याची उपासना करतो मकर संक्रांतीच्या दिवशी. शेतकरी लोक सूर्याला आपलं जे शेतीत काय उत्पन्न करतात ते सूर्यदेवासाठी अर्पण करतात पहिल्यांदा. या दिवसात ताज्या भाज्या म्हणजे जसे गाजर असू दे, हरभरे ह्याचं उत्पन्न केलं जातं ह्या दिवसांनी. त्यामुळे मकर संक्रांत हा देवाणघेवाणीचा, आनंद पसरण्याचा सण आहे. आणि त्याचवेळी असं गोडधोड पदार्थ घरात केले जातात. त्यात प्रामुख्याने केलं जातं म्हणजे तिळगुळ. आता गुळपोळी असेल, त्याच्यात सायंटिफिक रिझन आहे आपण म्हणू शकतो की शेंगदाणे असू देत किंवा तीळ असू देत हे आपल्याला आरोग्यदायी आहेत. ते आपल्या भरपूर फायदा देतात. कॅल्शियम वाढतं, आपलं केसांसाठी फायदा होतो तिळाचा. तीळ, गूळ, शेंगदाणे एकत्र खाल्ल्यामुळे एक आपल्या शरीरात अग्नी प्रज्वलित होतो म्हणतात, तसं उष्णता देतात ते आपल्याला. त्यामुळे तिळगुळ हे खावेच शक्यतो ह्या दिवसात. तर आता इथे आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. त्याचबरोबर आता आपण हे पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. ते पण आपण 1 वाटी तीळ घेतलेले आहे. जसे संक्रांतीत आपण काळे कपडे वापरले जातात, त्याचं मागचं सायंटिफिक कारण म्हणावं लागेल की आपण जी आपल्या शरीरात उष्णता तयार होते ते काळे कपडे ओढून घेत असतात. त्यामुळे संक्रांतीच्या वेळी काळे कपडे वापरले जातात. बहुधा म्हणजे काळे कपडे आपल्या हिंदू धर्मात काळे कपडे वर्ज्य मानलेले आहेत. पण संक्रांतीसाठी विशेष हे काळे कपडे वापरले जातात. कारण त्याच्या पाठचं एक लॉजिक म्हणावं की असं त्याला आपल्या शरीरातील एक
जी उष्णता निर्माण झालेली आहे ती कमी करण्यासाठी काळा हा रंग उपयोगी ठरतो. त्याचप्रमाणे भरपूर थंडी असल्यामुळे हलव्याचे दागिने पण केले जातात. हलवा केला जातो. साखर वापरून तीळ साखर वापरून ते छोटे छोटे हलवे केले जातात. ते आपले आता तीळ पण भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे आता तीळ आपण काढून घेऊया. आता आपले तीळ आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तीळ हे शेंगदाणे भाजल्यानंतर त्याची ही सालं काढून घ्यायची आहेत. हे पूर्ण सालं काढायची आहेत शेंगदाण्याची. तसंच हे तीळ भाजलेलं आहे. आता त्याची पुढची कृती आपण करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आपण हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे, पावडर करायची आहे त्याची. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेऊया. त्यात हे शेंगदाणे घालूया. हे आता आपण जे शेंगदाणे भाजलेले होते त्याची ही पावडर केलेली आहे ती आपल्याला परत पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून त्याचं सारण तयार करायचं आहे. हे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. तसंच हे तीळ आपण जे भाजून घेतलेले होते ते पण एकदा मिक्सरला फिरवलेले आहेत आपण, ते ह्यात घालूया. तसंच 1.5 वाटी गूळ आहे इथे घेतलेला, तो पण आपण घालूया त्यात. आता हे आपल्याला परत एकदा मिक्सरला फिरवून त्याची चांगली पावडर तयार करायची आहे. हे आता आपण तीळ गूळ आणि शेंगदाण्याचं हे सारण केलेलं आहे. त्यात आपण हे आता भाजलेलं तूप घालून थोडं भाजलेलं बेसन घालूया. त्यात 1-2 चमचे बेसन आणि त्यात 1 चमचा तूप घालून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे बेसन. ते आपण त्या मिक्सरच्या भांड्यात घालूया. तसंच चवीपुरती वेलची आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊया आपण. हे आता आपलं सारण तयार झालेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे आपलं सारण तयार आहे. आता त्याच्यासाठी लागणारं पारीसाठी आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे गव्हाचं 1.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आपण त्यात. हे आता आपण ह्यात सगळं मिक्स केलेलं आहे. गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन आणि मीठ. त्यात आता आपण मोहन घालूया गरम तेलाचं. हे आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, ते आपण ह्या पिठात घालून घेऊया. हे आपण छोटे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. यात आपण बेसन जे घातलं आहे त्यामुळे पोळीला एक खुसखुशीतपणा येतो. पुरणपोळी आमची मऊ लुसलुशीत होते, तसं आपलं गुळपोळी जी आहे ती खुसखुशीत आणि कडक, म्हणजे आपण तुकडा मोडावा अशा पद्धतीची व्हावी लागते. त्यामुळे हे आपण कडकडीत मोहन घातले आहे त्यात. त्याचप्रमाणे बेसन घातल्यामुळे तो टेक्स्चर येतो आपल्या गुळपोळीला. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे तेल त्यात. आता पाणी घालून आपण ते पीठ भिजवून घेऊया. आणि हे पीठ मऊ नाही तर घट्ट भिजवावं, कारण ते सारण जे घट्ट असतं त्याप्रमाणे पोळीचं जे आवरण असतं ते पण घट्ट असावं. त्यामुळे पोळी चांगली लाटली जाते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा, साजूक तुपाचा जरी वापर केला मोहन घालण्यासाठी, म्हणजे तूप गरम करून जरी पिठात घातलं तरी त्याचा एक वास चांगला येतो त्याच्यासाठी. पण ते जास्त दिवस टिकत नाही. ही पोळी अशी केल्यानंतर आरामात 8 ते 10 दिवस ही पोळी टिकू शकते. असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि हे 5 ते 10 मिनटं तसं जसं आपण चपाती करताना पीठ 5-10 मिनटं ठेवतो
तसंच हे पीठ 5 ते 10 मिनटं भिजवून ठेवायचं आहे आणि ते जरा घट्टसरच मऊ झालं तर ती पोळी पटकन लाटली जाणार नाही, सरकणार नाही पुढे. त्यामुळे हे पीठ जरा घट्टसर भिजवून ठेवून द्यायचं आहे झाकण घालून. हे आता पीठ आपलं रेडी आहे. हे आता आपण झाकून ठेवूया. आता आपण भिजवून ठेवला, 10 मिनटं झालेली आहे. आता आपण पुढची कृती करूया. पोळी लाटून भाजून घेऊया. त्यासाठी पोळपाट घेऊया, तवा ठेवू गॅसवर. आता पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया आपण. हे आपण जे सारण तयार केलेलं आहे त्याचा असा गोळा झाला पाहिजे असं. त्यामुळे ते स्टफिंग आत पूर्णपणे भरू शकतं. हे असा गोळा झाला पाहिजे. आता आपण त्याचा एक बॉल करूया. आणि पोळी लाटताना आपण शक्यतो तांदळाचं पीठ वापरावं. ते सहज लगेच सुटतं. गव्हाचं पीठ चिकटून राहतं. आता हे आपण पारी तयार करून घेऊया याची. हे भरताना आपण हे असं फोडून पूर्ण भरायचं आहे आणि आत दाबायचं. असं पूर्ण आतपर्यंत भरायचं. हे तोंड पूर्ण असं बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण पराठा लाटतो तसं हे आता लाटून घेऊया आपण. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. तर लाटूया हलक्या हाताने आपण. आपला तवा पण चांगला गरम झालेला आहे. आपण पोळी त्याच्यावर भाजून घेऊया. आणि शक्यतो आपण पोळी भाजताना हे साजूक तुपाचा वापर करूया. त्याने एक त्याला साजूक तुपाचा वास गुळामुळे चांगला येतो. आपण दुसरी पोळी पण लाटून घेऊया. दुसऱ्या बाजून पण तूप लावून घेऊया आपण. चांगली फुगलेली आहे पोळी. चांगली खरपूस भाजलेली आहे पोळी आपली. आता ही पोळी आपण काढून घेऊ. तर दुसरी पोळी आपण भाजून घेऊया. हे पूर्ण असं सारण पूर्ण कडेपर्यंत भरला पाहिजे. आपली दुसरी पोळी पण तयार आहे. भाजून घेऊया आपण. ही पोळी साधारण जरा कडकपणा हवा पोळीसाठी. मऊ पोळी चांगली लागत नाही, कारण पुरणपोळी असतं ते आपण मऊ करतो. ही पोळी जरा कडक करायची असते, पण त्याचा तुकडा मोडला गेला पाहिजे. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी हे उपयुक्त असा पदार्थ की आपले गोड खाण्याची इच्छाही पुरी होते. तसंच आपल्याला त्यातून सात्विक तत्व म्हणजे जे पोषक तत्व आहेत ती पण मिळतात. त्यामुळे ही पोळी एकदा तरी वर्षातून एकदा तरी करणं म्हणजे अनिवार्य, म्हणजे आपण करून खावी
अशी आहे ही गोष्ट की आपण बाबा प्रयत्न केले आणि करून बघितली तर नक्की होऊ शकते. ही आपल्या पोळी तयार आहे. तर आपण संक्रांतीच्या विषयी दुसरी रेसिपी बघतोय, ती म्हणजे तीळ आणि गुळाचे लाडू. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण बघून घेऊया. हे आहे भाजलेले तीळ, 1.5 वाटी तीळ आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, गूळ आहे, वेलची पावडर आणि साजूक तूप आहे. तर आपण तीळ जे भाजून घेतलेले आहेत त्याचं हे कूट करून घेतलेलं आहे. हे घेतात, हे तीळ आहे त्याचं आपण हे कूट घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट आहे, हे जे आपण शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून हे असं कूट तयार होतं ते घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे गूळ. तर आता आपण पुढच्या कृतीला सुरू करूया. आधी आपण गुळाचा पाक म्हणजे आपण गूळ विरघळून घेणार आहोत. त्यासाठी आपण 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर तो गूळ आपण कढईत घालूया. त्यात थोडंसं तूप घालूया. त्याचप्रमाणे गूळ विरघळावा म्हणून आपण हे 2 चमचे त्यात पाणी घालूया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे. पाक केल्यानंतर ते घट्ट होणार, गुळ किंवा लाडू असे घट्ट होऊन जातील, तो खुसखुशीतपणा राहणार नाही. ह्यात आपण इवन सुकं खोबरं पण वापरू शकतो. आपण जो गूळ घातला आहे त्याला 5 ते 10 मिनटात तो विरघळतोय. आपण तीळ आणि गुळाचे छोटे छोटे लाडू करून मुलांना पण देऊ शकतो. त्यामुळे छोटे असल्यामुळे, नाजूक दिसत असल्यामुळे ते पटकन खाऊन संपवतात आणि त्यांना त्यातले घटक म्हणजे त्याचे पौष्टिक तत्व पण मुलांना फायदेशीर आहेत. ते मुलांना आपण वेगवेगळ्या साईज शेपमध्ये पण देऊ शकतो. त्याच्या वड्या पण करू शकतो. जो आपण तिळगुळ बाहेरून विकत आणतो त्यात पूर्णपणे साखरच असते. त्यापेक्षा हे आपण असं घरी जर पौष्टिक प्रमाणात जर तिळगुळ केला तर तो आपल्या शरीराला फायदेशीर आहे. साखरेचं प्रमाणही आपल्या पोटात म्हणजे साखर पण आपल्या पोटात जाणार नाही. हे असं गूळ वितळलं आहे त्यात. गॅसची फ्लेम कमी करूया आपण. किंवा हे आपण गॅस बंद पण करू शकतो. आता त्यात आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. तीळ घालूया. हे तीळ पूर्णपणे बारीक करायचे नाही आहेत. थोडंसं पावडर, थोडे तीळ दिसले तर ते चांगले लागतात. तसं चवीपुरतं वेलची घालूया आपण वासात. किंवा आपण जायफळची पावडर पण वापरू शकतो. चांगलं मिक्स करूया. जे आपली कढई गरम असते तेवढ्या गरमपणात तो गुळ आणि हे मिक्स होतं. पुन्हा गरम करायची गरज नाही. आता मिक्स करून झालेलं आहे. आपण 5 मिनटं वाट बघूया थंड होण्यापुरतं. कारण गरम असताना वळले तर ते हाताला चटका लागू शकतो. 5 मिनटं अगदी थंड करायचं नाही किंवा एकदम गरमही वळायचं नाही. थोडं नॉर्मल टेम्परेचरला येऊ देते. मग आपण त्याचे लाडू वळूया. 5 ते 10 मिनटांनी आपण त्याचे लाडू वळू. थोडं तूप लावून घेऊया हाताला आपण. आणि आता हे जरा आपलं जे मिश्रण होतं ते थंड झालेलं आहे. त्याचे आता लाडू वळूया आपण. असे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे आहे त्याचे.
आपले हे पौष्टिक असे तीळ आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, असे हे तिळाचे लाडू. तर आज मकर संक्रांती विशेष आपण 2 पदार्थ बघितलेले आहेत. एक गुळपोळी आणि दुसरे तीळ आणि गुळाचे लाडू तिळगुळ. त्या रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की ह्या मकर संक्रांतीला ती ट्राय करून बघा. तसंच सात्विक खा, स्वस्थ राहा आणि पाहत राहा प्रुडंट. धन्यवाद.